हे बघा किती आंबे इथे धरले एकाच बाजूला. हे अजून तयार नाही आहेत. इकडे बघा. हा खराब झाला. इकडे बरेच आंबे आहेत. आंबा पडल्याचा आवाज आला. हे खराब झाले सगळे. हा बघा आंबा कसा मस्त लाल आहे. खूप आंबे पडून गेले तसे. इथे मागे आंबा पडल्याचा आवाज आलेला आता मोठ्याने. दिसला बाबा किती मोठे आंबे आहेत. खराब आहे. एवढा चांगला आंबा होता, मुंग्यांनी खाला तो.
किती मोठा आहे बघा. हे सगळे हापूस आंबे आहेत. बघा हा बघा, हा खराब आहे. अरे यार कुठे टाकले. मम्मी हा आंबा बघ आतमध्ये होत. मम्मी, हा आंबा बघ लाल मिरची मस्त ना. पण याची गॅरंटी. याला खूप धरलेत पण सगळे कोवळे आहेत. इकडे पण आहेत. ते काय खाली पडून कुसले. फळमाशी लागली कोण ह्यांना. हा फळमाशी लागली ते माती असतात ती चोचतात. चोचाला काय त्याच्यात किडी व्हायला सुरुवात होते. भरपूरच आंबे आणि 8 दिवसात होते, 5-6 दिवसात होत्या. हा जरा सगळी तोडली. हे काय मुंग्या. हातान घालो. आम्ही चुकून मधमाशीचा पोळा होता तिकडे हे केला, आंबा काढला तिथला, दिसला नाही. ते बघा मधमाशी किती बाहेर आलेत. मधाचा पोळा म्हणायचं, मधाचा पोळा.
मधाचा पोळा होता तो. छोटासा आहे पण मधमाशी भरपूर आहेत. पळाले मग. या झाडावर खूप आंबे आहेत पण अजून तयार झाले नाही आहेत. आठवडा तरी जाईल हा ना तयार व्हायला बघा.
सगळं सामान तसंच टाकलंय. तुम्हाला लांबून बाहेरून बाग दाखवते आता. बाहेरून बघ तयार दिसतात का? इथे खूपच आंबे आहेत ग. तिच्या आतमध्ये पण भरपूर आहे.
हे बघा बाहेरच्या बाजूने किती आंबे धरलेत. अजून तयार नाहीत, छोटेच आहेत हे. बघा. आजूबाजून नुसते सरडे जात आहेत.
मोठे आहेत छोटे आहेत एका दिवसानंतर या पायरीवर चढा का वरती अर्धा डझन तरी मिळणार आहे वरती पायरीवरती कुठे पाय ही पायऱ्या हे काय वरती अर्धा डझन तरी चांगलेच तयार व्हायचे किलोचं आहे फळ केवढा मोठा आहे बघ हो इथला कुठे आहे तो हे बोल मला दिसत नाही जवळजवळ 1 किलोचं आहे काय लागतं मी आणि ते बिळी बघा किती आहेत काढू ताई या तुम्ही इथे आंबे घ्यायला गुड मॉर्निंग दादा तो त्या बाजूला त्याच्या सामने तो तिकडे
हा पायरीच्या आंब्याचं झाड आहे. हे चांगला होता. हे बघ याला. हा पायरीचा आंबा आहे. हा बघा. हा पण आणि हा पण. हे पायरीचे आंबे आहेत. पायरीच्या आंब्यांचं हे बघा, हे टोक जरा असतं. हापूसचं गोल असतं जरा आणि यांना टोक असतं खाली.
हे बघ इकडे 3 आहेत, एक इकडे आहेत, एक मध्ये आहे हे बघ, आणि तिकडे 2 एकत्र आहेत. 5 आहेत. तयार झालेलं दिसतंय. बघ आता सांग. वरती या. वरती. हा. दोन आहेत तिथे. आता घातलेल्या त्या बाजूला 2 आहेत. रे अडकता का काय हा? तो तयार काय बघ. हा हा हा. हे या. इथे बाजूला आहे. इथे बाजूला आहे. हा. इथे. नाही मिळाला. थांब. तो कोवळो आहे हो. हा जुना इकडचा वरचा. हा. तो नाही इकडचा ह्या बाजूला. तो राहून दे नाही. हा इकडे जुना आहे. हा सामनेला. दीदी आम्ही आता पायरीचे आंबे काढतोय. हो ना. हा. अरे नाही पाण्यावर पडलो कोवळो होतो. ते काढलेले कोवळेच होते. तुम्ही ऐकायला तयार नाही ना. बस झाले मग ते. कोवळा. ह्या पण कोवळा. उगाच काढलं ना.